नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहता ZP एडिट्स. जर आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करून घ्या, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारच्या एडिटिंगच्या रिलेटेड रील्स पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम कडक अशा प्रकारचा रील्स एडिटिंग होणार आहे आणि अशा प्रकारच्या रील्स तुम्ही इंस्टाग्रामवरती भरपूर पाहिल्या असतात. या रील्स आजकाल भरपूर व्हायरल होत आहेत, त्याच्यामुळेच आजचा व्हिडिओ स्पेशल मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ती एकदम ट्रेंडिंगवरती असणारी रील्स एडिटिंग मी शिकवणार आहे आणि तुम्ही ती रील्स एडिटिंग इंस्टाग्रामवरती भरपूर वेळा पाहिली सुद्धा असेल. एकदम सोप्या पद्धतीने आणि ते पण इंस्टाग्राम ॲपचा यूज करून ते एकदम सोप्या पद्धतीची रील्स आपण आज एडिट करायला शिकणार आहे. तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही ॲपचा यूज करण्याची गरज नाही, फक्त इंस्टाग्राम ॲपवरती आपण हे एडिटिंग करणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल, ज्याच्यावरती आपण भरपूर अशा प्रकारचे रील्सच्या रिलेटेड मटेरियल्स किंवा एडिटिंगच्या रिलेटेड मटेरियल्स ॲप सर्व शेअर करत असतो, तो चॅनल सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल. मित्रांनो, एडिटिंग करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट मध्ये विचारू शकता किंवा डायरेक्टली मला इंस्टाग्राम वरती मेसेज सुद्धा करू शकता. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो, आता आमच्या स्क्रीनवरती आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण फक्त आज इंस्टाग्राम ॲपचा वापर करून एकदम कडक अशा प्रकारची ट्रेंडिंगवाली रील्स एडिटिंग करणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर एक फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि तो फोटो कशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला एक फोटो अशा प्रकारे घ्यायचा आहे ज्याच्यावरती तुम्हाला एडिटिंग करायचे. तुमचा असेल किंवा तुमच्या कोणत्याही मॉडेलचा असेल तर तो फोटो तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक चेंज करायचा आहे. तो फोटो जर का तुमचा कोणत्याही शेपमध्ये असेल तर त्याला तुम्हाला पहिले क्रॉप करायचे. तुम्ही पिक्सआर्टचा यूज करू शकता किंवा दुसऱ्या कोणत्याही ॲपचा यूज करून तो फोटो क्रॉप करून तुम्हाला 9:6 हा जो आपला इंस्टाग्रामचा रील्सचा रेशिओ आहे त्या रेशिओमध्ये क्रॉप करून घ्यायचा आहे. तुम्ही त्याला झूम करू शकता, झूम आउट करू शकता. कोणत्याही पद्धतीने तुम्हाला तो जो फोटो आहे तो एकदम 9:6 या रेशिओमध्ये घ्यायचा आहे, तेव्हाच तो आपल्या ॲपमध्ये व्यवस्थित फिट बसणार आहे आणि त्यानंतर एकदम भारी अशी रील्स एडिट होणार आहे. तर हा फोटो तयार करून घेतल्यानंतर तुम्हाला इंस्टाग्राम ॲपवरती जायचं आहे. त्यासाठी सर्वात पहिले तुमचा मोबाईलचा डेटा ऑन करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही इंस्टाग्राम ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर इंस्टाग्राम ॲप ओपन करून घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला वरती बाणाचं चिन्ह पाहायला भेटेल, ज्याच्यावरती तुम्ही क्लिक करून रील्स एडिटिंग किंवा तुमच्या जे पोस्ट आहेत त्या शेअर करू शकता. तर तुम्हाला या ठिकाणी त्या प्लसचं जे आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्यासमोर अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी एक स्क्रोल बार आहे ज्याच्यावरती वेगवेगळे ऑप्शन पाहायला भेटतील. तर त्याच्यामधला जो 3 नंबरचा ऑप्शन आहे रील्सवाला त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होणार आहे आणि तुमचा कॅमेरा जो आहे तो ऑन होणार आहे. तर कॅमेरा ऑन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक ऑप्शन पाहायला भेटेल इफेक्ट्सवाला. तर सिम्पली तुम्हाला त्या इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक तुमच्यासमोर वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट्स ओपन होणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्चचा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. या ठिकाणी स्पेलिंग व्यवस्थित पाहून घ्या. ही स्पेलिंग तुम्हाला तुमच्या सर्च बारमध्ये सर्च करायचं. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारच्या नावाचा वर्ल्ड एक्स रिच बॉय अशा नावाचा एक इफेक्ट येणार आहे. तर तोच इफेक्ट जो आहे तो आपण सर्च करत होतो. तर हा इफेक्टवरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचा आहे आणि हाच तो इफेक्ट आहे जो आता इंस्टाग्रामवरती भरपूर ट्रेंडिंग चालू आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही तुमच्यासमोर तो जो इफेक्ट आहे, जो फिल्टर आहे तो ओपन होणार आहे. जो आता ओपन झालेला फिल्टर आहे तो एक तुमचा कॅमेराचा आहे. म्हणजे जर तुम्हाला लाईव्ह कॅमेरामध्ये व्हिडिओ जर तुम्हाला त्या फोटोच्या जागेवरती घ्यायचा असेल तर तुम्ही हा फिल्टर यूज करू शकता. किंवा तुम्हाला या ठिकाणी एक ऑप्शन पाहायला भेटेल शेजारी ॲड मीडिया. तर हा जो ॲड मीडिया ऑप्शन आहे हा तुमच्या फोटोसाठी म्हणजे तो तुम्हाला फोटो या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी हा ऑप्शन आहे. तर तुम्हाला त्याच्या शेजारी ॲड मीडियाचा ऑप्शन पाहायला भेटेल. त्याच्यावरती सिम्पली क्लिक करूया आणि या ठिकाणी जो आपला फोटो आहे ज्याचं की आपण रिझोल्यूशन चेंज केलेलं म्हणजे ज्याचे आपण क्रॉप करून घेतलेला आहे तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता हा फोटो या ठिकाणी ॲड झालेला आहे. याच्यानंतर तुमची एडिटिंग एकदम सोपी राहिलेली आहे. तुम्हाला सिम्पली या ठिकाणी जो हा राऊंड आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि प्रेस करायचं आहे आणि प्रेस करून धरायचं आहे जोपर्यंत तुम्हाला रील्स शूट करायचं आहे. तुम्ही सिम्पली या ठिकाणी प्रेस करून ठेवू शकता.
ओके, तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुमचे रील्स जे व्हिडिओज आहेत ते ऑटोमॅटिक या ठिकाणी शूट झाले. तर या ठिकाणी मी तुम्हाला त्याचा प्रिव्ह्यू अजून एकदा दाखवून देतो. तर या ठिकाणी सिम्पली प्रिव्ह्यू बटनवरती क्लिक करायचं. ओके, तर तुम्ही शूट झालेला आहे. त्यानंतर व्हिडिओ शूट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आता तो व्हिडिओ जर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा असेल तर तुम्ही तो सेव्ह सुद्धा करून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला तो डायरेक्टली शेअर करायचा असेल तुमच्या इंस्टाग्रामवरती रील्समध्ये तर डायरेक्टली या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट क्लिक करायचं आणि ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रोसेसिंग होऊन तो व्हिडिओ जो आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह होणार आहे. इथून तुम्ही डायरेक्ट तर मित्रांनो अशा प्रकारे हा एकदम ट्रेंडवरती असणारा रील्स एडिटिंग तुम्ही शिकू शकता आणि अशा प्रकारे तुमचे रील्स जो व्हिडिओ जो आहे तो भारी त्याला व्ह्यूज भेटणार आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Suck my son, it's a spiritual. Hey, had to tell her she should act.